बिलकुल मस्त बनवते. दोडके डाळ दोडके. नाही विसरली का मडक्यात अंडा आहे म्हणून त्या तिला ते चॉकलेट खायचं आता आम्ही तिला हाकलत आहोत तरी ते दिसतात. खूप झटकी लागते का? चिटकून आहे ना. हो 4-5 वेळा त्याला हाकल. गुंगी येऊन पडून खाते ना काय? गुंगी येऊन पडून खाते. 3 वेळा हाकल मार.